नमस्कार, मी भरत मुकुंद ताम्हनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत निवेदिता खांडेकरजी, ज्या दिल्लीमध्ये राहतात. तर त्यांनी केलेल्या नर्मदा परिक्रमेबद्दल त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. त्यांचे अनुभव आपण आज जाणून घेणार आहोत. तर निवेदिता ताई, तुमचं भारत भ्रमंती चॅनलवर मी स्वागत करतो. नर्मदे हर. नर्मदे धन्यवाद. हर, नर्मदे हर. तर तुम्ही स्वतःविषयी थोडी माहिती प्रेक्षकांना सांगा, अशी मी तुम्हाला विनंती करतो. माझं नाव तर तुम्ही सांगितलंच आहे, निवेदिता खांडेकर. मी हो. दिल्लीत असते. हं. गेली 18 वर्ष झाली मी दिल्लीत राहते. मी मूळची नागपूरची आहे बरोबर. आणि पेशाने मी पत्रकार आहे. सध्या PTI म्हणजे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया बरोबर. या न्यूज एजन्सीमध्ये आहे मी. कामाला आहे. आणि ह्याच्यापूर्वी पण तुम्ही पत्रकारच होतात, जेव्हा तुम्ही परिक्रमा केली होती तेव्हा पण पत्रकारिता? हो. पत्रकारच मी होती. अनेक वर्षांपासून मी पत्रकार आहे. फक्त परिक्रमेच्या वेळेस मी पत्रकारितेतनं सुट्टी घेऊन ओके. म्हणजे जॉब सोडून मी पत्रकारिता केली होती. जॉब सोडून परिक्रमा केली होती. सॉरी, जॉब सोडून परिक्रमा केली होती. बरोबर. तुम्ही परिक्रमा कोणत्या साली केली होती? 2005 ऑक्टोबरला आम्ही सुरू केली आणि मार्च 2006 पर्यंत आमची परिक्रमा होती. बरोबर. आणि तुमच्या वर्षी 20 वर्ष होत आहेत बघता बघता. बरोबर. परिक्रमा जेव्हा सुरू केली होती तेव्हा तुमच्याबरोबर कोण कोण होतं? तुम्ही एकटीनेच केली होती की कोण होतं बरोबर? आम्ही 3 जणी होतो. मी सगळ्यात लहान होती. मग भारती ठाकूर म्हणून भारतीताई आम्ही जिला म्हणतो, ती नाशिकची. आणि सगळ्यात मोठ्या ज्या होत्या त्या उषाप्रभा पागे पुण्याच्या. तर उषाताई तर ऑलरेडी रिटायर्ड होत्या. त्या आकाशवाणी मधल्या खूप मोठ्या पोस्टच्या काहीतरी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, काय मला एक्झॅक्टली पोस्ट नाही माहिती, पण आकाशवाणी पुणेच्या एका मोठ्या पोस्टवरनं त्या रिटायर झालेल्या होत्या. भारतीताई नाशिक मध्ये तिची नोकरी होती, भारत सरकारची नोकरी होती तिची, आणि ती तेव्हा लॉंग लिव्ह घेऊन आलेली होती. आणि माझं ज्या प्रकारचं जॉब आहे, प्रायव्हेट जॉब आहे, त्याच्यामध्ये असं लांब लिव्हला काही गुंजाईश नसते. आणि म्हणून मग मी माझा होता तो जॉब सोडला होता. आणि जसं नर्मदा मैयाची इच्छा होती की परिक्रमा झाल्याच्या काही महिन्यातच मला इंदोरला मिळाला नवीन जॉब. आणि मी इंदोरला 1 वर्ष राहिली. त्याच्यामुळे मग मी परिक्रमा संपल्यावर सुद्धा मी बऱ्याचदा सतत नर्मदा किनारी जात होती. बरोबर. तुम्हाला परिक्रमा करावी असं का वाटलं आणि कशामुळे वाटलं, म्हणजे काय कारण काय त्याच्या मागे? लहानपणापासूनची ती इच्छा होती असं मी म्हणेल आहे. कारण जसं प्रत्येक मराठी घरांमध्ये जे वाचन करणारे असतात, तर कोण्या एकाची परिक्रमा आहे, जे गोनीदांचं पुस्तक आहे, ते मी वाचलेलं होतं लहानपणी शाळेत असताना. आणि नागपूरला एक आबाजी गोखले म्हणून आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत. ते खूप वयस्क होते मी जेव्हा अगदी लहान होते. आणि त्यांनी अनेकदा परिक्रमा केलेली होती. तर एका पर्टिक्युलर वर्षी ते नर्मदा परिक्रमा करून जबलपूरहून नागपूरला वापस येत असताना, तेव्हा माझ्या वडिलांची ट्रान्सफर नागपूरच्या जवळ एक कन्हान नावाची जागा आहे तिथे होती. तर ते आमच्या घरी आले होते. ते कारण गाव रस्त्यात लागतं. आणि त्यांना प्रत्यक्ष पाहिलं. आणि मी तेव्हा सुद्धा लहानच होती, मी 5वीत होती. तर 5वीत असल्यामुळे मला खूप डिटेल त्यांनी काय सांगितले ते आठवत नाही. पण ते फॅसिनेशन जे म्हणतो आपण, की परिक्रमा नावाचं काहीतरी एक वेगळं आहे, ते कुठेतरी ते तिथून सुरू झालं. आणि प्लस पुस्तक वाचलं गेलं गोनीदांचं, कोण्या एकाची परिक्रमा. तर हे शाळेतच असताना हे सगळं वाचलं गेल्यामुळे ते कुठेतरी मनात घर करून राहिलं. आणि मग हळूहळू जशी मोठी होत गेली, काय काय अजून वाचन करत गेली, तर ते परिक्रमेविषयीची ओढ वाढत गेली. आणि मग अगदी योगायोग म्हणावा तर मला कळलं की भारतीताईला सुद्धा परिक्रमा करायची आहे. आणि तिची आणि माझी एक कॉमन मैत्रीण आहे, जिच्या तर्फे मला हे कळलेलं होतं. मग मी एक वर्षी भारतीताईला भेटली आणि म्हटलं की असं असं मी ऐकलंय. तर ती म्हणाले, बिलकुल माझ्याही डोक्यात आहेच. मग आम्ही तेव्हा ठरवलं की आता जेव्हा कधी करू आपण एकत्र करू म्हणून. तसं ना, म्हणजे ते हळूहळू बिल्डअप होत गेलं. म्हणजे बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात, त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त
पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आत्तापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. परिक्रमा करायची ठरवल्यानंतर तुम्ही त्याची तयारी कशी केली त्याच्याबद्दल थोडं सांगा. आमची जी तयारी होती ती 3 प्रकारे झाली असं म्हणता येईल. एक तर प्रत्यक्ष तयारी बरीच नंतर झाली, जी हा. चालायची वगैरे असते ती. बरोबर. त्याच्या आधी आम्ही वाचन सुरू केलं होतं आणि जे माझ्या वाचनात काही पुस्तकं आलं मी भारतीताईला देणार, जे तिच्या वाचनात आलं ती मला पाठवणार, असं आमची वाचनाची आणि त्याच्याविषयी माहिती घेण्याची तयारी सुरू झाली. बरोबर. 2004ला नाशिकला कुंभमेळा होता हा. आणि तिथे एक रामकृष्ण मठात आधी असलेले आणि मग नंतर परिक्रमा करायला जाऊन मग नर्मदा किनारी स्वतःचा आश्रम त्यांनी सुरू केला. एक स्वामीजी होते, ते आलेले होते आणि त्यांच्याविषयी जेव्हा कळलं तेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो आणि तेव्हा अजून भारतीताईच्या अजून पण मैत्रिणी होत्या की ज्यांची पण इच्छा होती, पण नंतर काही कारणाने त्यांचं नाही जमलं. बरोबर. आणि आम्ही सगळ्यांनी त्यांच्याशी बसून खूप छान चर्चा वगैरे केली हा. आणि ती जी मीटिंग होती ती इतकी इफेक्टिव्ह होती की तोपर्यंत आम्हाला अनेक लोक की तुम्ही फक्त बायकाच कशा जाणार, असं काही खूप त्रास असतो, अमुक असतं, काय काय आम्हाला डिस्करेज करायचे प्रयत्न करायचे. बरोबर. त्या व्यक्तीने ती परिक्रमा केलेली असल्यामुळे त्यांना जेव्हा आम्ही विचारलं की आम्ही फक्त बायकाच जाणार आहोत, तर ते प्रॉब्लेम तर नाही येणार ना काही, तर त्यांनी ठामपणे सांगितलं की तुम्ही सगळ्या मिळून जाताय ते तर चांगलंच आहे, पण माझ्याकडे असं बोट दाखवून म्हणाले की ये बच्ची अकेली भी चली जाएगी, कारण मी तेव्हा फारच लहान होते, तर ये बच्ची अकेली भी चली जाएगी तभी कोई प्रॉब्लेम नाही होगा, असं ते आम्हाला म्हणाले. आणि त्याच्यामुळे आमचं जे एकदम धाडस वाढलं की येस आता आपल्याला जायचंच आहे. तर हे असं एक प्रकारची ही एक तयारी होती. दुसरं मी आणि भारतीताईंनी आणि उषाताईंनी आम्ही लोकांनी नर्मदा किनारीच्या जागांना वेगवेगळ्या भेटी दिल्या होत्या. सॉर्ट ऑफ आपण म्हणू शकतो रेकी केलं म्हणून. त्याच्यामुळे काय झालं की आम्हाला तिथे सुद्धा अनेक ठिकाणी आम्हाला म्हणजे वेगवेगळे परिक्रमावासी आणि वेगवेगळे साधू संन्यासी वेगवेगळे आश्रम पाहायला मिळाले. तर असं हळूहळू ते एक बिल्डअप होत गेलं, ती तशी तयारी होत गेली. हे एक झालं. दुसरं होतं की मी काय, भारतीताई काय किंवा उषाप्रभाताई काय, आम्ही तिघी जणी रेग्युलर ट्रेकिंग करतो. हिमालयात केलेलं आहे, कुठे कुठे केलेलं आहे. तर आम्हाला ती बॅकपॅक घेऊन करायचंय हे नक्की होतं. जे आता तर खूप कॉमन झालंय की बॅकपॅक घेऊन जातात आणि साधा जो आपण सलवार कुर्ता म्हणतो, ज्याला पंजाबी ड्रेस म्हणतो, ते खूप कॉमन झालं आहे. पण 20 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही केलं तेव्हा बायका सलवार कमीज नाही घालून करायच्या, सगळ्या पांढरी साडी घालून करायच्या. आणि आम्ही तिघी अगदी थेट शहरी आणि थेट ट्रेकिंग वाल्या, तर साडी वगैरे घालून आपल्याच्यानी होणार नाही आम्हाला तिघींनाही माहिती. मग मी त्यातल्या त्यात पांढरा ड्रेस तरी घातला होता, या दोघींनी साधे ड्रेस घातले होते आणि बॅकपॅक होती आमची आणि आमचे पायात कापडी जुते होते. मात्र ती सुद्धा आमची तयारीचाच भाग होता की आम्हाला आमचे लिमिटेशन्स माहिती होते की अनवाणी वगैरे काही आपल्याच्यानी होणार नाही किंवा आपल्याला ते अनवाणी करून काही म्हणजे करायचंही नाही आम्हाला, ते इंटेन्शन पण नव्हतं. आणि मग तिसरी जी प्रत्यक्ष स्थिती आली ती ही की साधारण महिना दीड महिना आधी आम्ही थोडं वॉकिंग सुरुवात केलं प्रत्येकीने. तर त्यातल्या त्यात उषाताई तर एकदम काटक, वयाच्या मानाने सगळ्याच फिट होत्या, त्यांना काहीच वॉकिंगची सवय वगैरेचाही प्रश्न नव्हता. मी आणि भारतीताईला आम्हाला सवयीची जरूरत होती, जितकं करायला पाहिजे होतं तितकं केलं नाही आम्ही, पण नेव्हरदलेस थोडा प्रयत्न केला. पण प्रत्यक्ष सवय जी चालायला सुरुवात केल्यावर काही दिवसांनी होती तीच झाली. पहिल्या दिवशीपासून तर त्रास झाला थोडासा, तो झाला, पण दॅट्स ओके, म्हणजे ते आम्हाला माहिती होतं होणार म्हणून तितकं. अशी तुमची तयारी झाली. तर परिक्रमा तुम्ही ओंकारेश्वरवरनं उचलली असणार त्यावेळेला, पण ती कुठून उचलली? अमरकंटकवरनं?
मी जसं आता थोड्या वेळपूर्वी सांगितलं की आम्ही रेकी केली आणि आम्ही कुठल्या कुठल्या जागी गेलो होतो. तर बरोबर. आम्ही अमरकंटकला पण गेलो होतो हम्म. आणि अमरकंटक आम्हाला इतकं आवडलं की मग हम्म. आम्ही ठरवलं की आपण अमरकंटकहूनच सुरू करायचे. बरोबर. कारण परिक्रमा सुरू कुठून करावी याचा काही नियम नाही. नाही. हो. नियम हा साधा अगदी सोपा आहे की तुम्ही क्लॉकवाईज दिशेने पूर्ण दोन्ही तट फिरले पाहिजे. बरोबर. जिथून सुरू केली तिथे वापस या, एवढाच साधा नियम आहे. बरोबर. त्याच्यात एक उपनियम ज्याला आपण म्हणू शकू तो हा आहे की ओंकारेश्वरला जे मेन ज्योतिर्लिंग आहे ते ओंकार मांदाता या बरोबर. पर्वतावर आहे, जे आयलंड आहे नर्मदाचं. आणि त्या परिक्रमेच्या वेळेस आपल्याला नर्मदा मैयाला पार करता येत नाही. बरोबर. तो नियम आहे की तुम्ही कुठेही नर्मदा मैयाला पार करायचं नसतं. मग ते जर तुम्ही परिक्रमा इतकी महत्वाची करणार आहात आणि मग ओंकारेश्वरला जर जाणार नाही तर कसं? आणि म्हणून मग ओंकारेश्वरला शेवटी जल चढवायचं असतं, जे नर्मदा जल तुम्ही आपल्यासोबत पूर्ण परिक्रमेत कॅरी केलेलं आहे. म्हणून मग लोक काय करतात की सोयीचं म्हणून ओंकारेश्वरहूनच सुरू करतात. बरोबर. पण आम्हाला अमरकंटक खूप आवडलेलं होतं, त्यामुळे आम्ही अमरकंटकहून सुरू केलं, पूर्ण अमरकंटकला केलं आणि मग येऊन ओंकारेश्वरला आम्ही जल चढवलं. बरोबर. परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असायची? आम्हाला साधारण 1-2 दिवसातच लक्षात येऊन जातं आपल्याला चालताना की सूर्योदय कधी होतोय आणि सूर्यास्त किती वाजता होतोय. तर आमचा प्रयत्न असायचा की सूर्योदयाच्या 1 तास आधी उठून आपलं सगळी आनिक उरकून आणि आम्ही सकाळी एक 10 मिनिटाची प्रार्थना म्हणायचो. ते वेगवेगळे स्तोत्र असायची, तेवढं म्हणून आम्ही रेडी असायचो आणि उजाडल्याबरोबर आम्ही चालायला लागायचो. दिवसभर आम्ही पूर्ण नाही चालायचो. आम्ही साधारण 10, 10:30, 11, खूप झालं 11:30 असंपर्यंत आमचा तो सकाळचा चालण्याचा भाग असायचा. त्याच्यापासून आमचं जनरली 3:30 वगैरे पर्यंतच आमचं ब्रेक असायचा. मग त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी चालायला लागायचो. बरोबर. आणि सूर्यास्ताच्या 1 तास आधीपर्यंत थांबायचो. त्याचं कारण हे होतं की आता तर बरीच परिस्थिती सुधारली आहे. पण जेव्हा 20 वर्षांपूर्वी आम्ही परिक्रमा केली तेव्हा मध्य प्रदेशातल्या असंख्य गावांमध्ये वीजच नसायची. म्हणजे मध्य प्रदेशातली 4 मोठी जी शहरं आहेत ती झोपी गेली की मग शेती करता पाणी द्यायला हवं म्हणून रात्री 11, 12 अशी वगैरे वीज यायची. बरोबर. मग आम्हाला ते असायचं की अंधाराच्या आधी आपण पोचायचं आणि आसन लावून सिद्ध असायचं आणि सूर्यास्त होता होता मग आम्ही आमची प्रार्थना सुरू करायचो. ती प्रार्थना संध्याकाळची आमची एकदम सविस्तर 1.25 तास वगैरेची असायची. ते झाल्यावर मग भोजनचं जे काय प्रसादीचं आम्हाला स्वतः काही करायचंय किंवा जे आश्रमातनं मिळायचं, कोणाच्या घरनं मिळायचं ते असायचं. आणि असंख्य वेळा आम्ही लवकर झोपलेलो असायचो, अगदी 9, 9:30ला झोपलेलं असायचो. असा एक साधा सोपा आमचा दिनक्रम असायचा. बरोबर. आता पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा सुरुवात केली तर पहिल्या दिवशीचा तुमचा अनुभव कसा होता चालण्याचा? तुम्हाला अर्थात ट्रेकिंगची प्रॅक्टिस असल्यामुळे तुम्हाला तेवढा त्रास नसेल झाला, पण पहिल्या दिवशी काय अनुभव आला तुम्हाला? ट्रेकिंगची प्रॅक्टिस जरी असली ना तरी रोज चालत नव्हतो मी आणि भारती. बरोबर. त्यामुळे पहिले 2-4 दिवस तर आम्हाला थोडंसं म्हणजे काही 2-4 तास चाललं की नॅचरली आता थकल्यासारखं वाटलं, पाय दुखलं, असं काय काय थोडं थोडं तर व्हायचं. बरोबर. पण आम्ही ते गृहीत धरून ओके हे सगळं काही दिवस होणार म्हणून. तर त्याच्यामुळे ते आम्ही असं मी तरी म्हणणार नाही की तो आम्हाला त्रास म्हणून झाला. बरोबर. ते पार्ट ऑफ वॉकिंग होतं हे आम्ही धरून होतं की हे होणार म्हणून. हे एक. दुसरं, मुळात पहिले काही दिवस तो सगळा जो नवा अनुभव आहे की जो आम्ही आतापर्यंत लोकांच्या पुस्तकांमधनं वाचलेला होता किंवा कोणाच्या तोंडून ऐकलेला होता, तो अनुभव घेण्यामध्ये आम्हाला खूप मजा येत होती. एक तर निसर्ग खूप तिथे छान आणि आम्ही अमरकंटकहून सुरू केल्यामुळे तर तिकडे म्हणजे मी तर असं नेहमी सांगते की जे जबलपूरहून अपस्ट्रीम जे सगळ्या जागा आहेत, दोन्ही तट, उत्तर तट आणि दक्षिण तट, तिथे अजूनही खूप छान जंगल आहे, अजूनही सगळा आदिवासी एरिया असल्यामुळे तो भाग फार छान वाटतो.
खाली लोकांची श्रद्धा नाही असं नाही. डाऊनस्ट्रीम ओंकारेश्वरच्या डाऊनस्ट्रीम पण लोकांची श्रद्धा तितकीच आहे. पण मग तिकडे जंगलच नाहीये बिलकुल. हा. तर हे जंगलातला प्रवास, खूप सुंदर परिसर, इतकं म्हणजे इतकं आम्ही ते एन्जॉय करायचो बरोबर. की मग त्याच्यासमोर मग ते पाय दुखतायत की पायाला ब्लिस्टर्स येतायत वगैरे ते सगळं मग मायनर असायचं. बरोबर. ते झालं पहिले काही दिवस तर झालं, पण ते मायनर असायचं. आणि मग आम्ही तो एन्जॉय करायचो प्रवास. आणि आमचा चालतानाचा एक नियम असायचा. आम्ही तिघी जणी ज्या गावातनं बाहेर पडलो तिथनं पडताना आम्ही एकत्र बाहेर पडायचो. आणि गावाच्या बाहेर गेलो की तिघी जणी अंतर ठेवून चालायचो. बरोबर. आणि मग तुम्ही आपलं काय जे स्तोत्र म्हणायचं म्हणा, तुम्हाला जप करायचा करा, तुम्ही मनातल्या मनात काय करायचं करा, बरोबर. जोरात काय करायचं करा. बरोबर. आपलं आपलं तुम्ही करायचं. पुन्हा कुठलं समोर गाव आलं की पुन्हा तुम्ही गावात शिरताना एकत्र शिरायचो किंवा कुठे मध्ये ब्रेक वगैरे घ्यायचो. बरोबर. एखाद्या झाडाखाली बसलो, नर्मदा किनारी कुठे बसलो, अगदी किनाऱ्यावर इतक्या छान अशी इतकी सुंदर देवळं आहेत, तर एखाद्या देवळाच्या पायऱ्यांवर बसलो. असं जिथे कुठे थांबायचा वेळ आला की आम्ही एकत्र असायचो. बरोबर. चालताना आम्ही गॅप ठेवून तिघी जणी एकट्या एकट्या चालायचो. असं तुमचा प्रवास व्हायचा. दररोज तुम्ही साधारण 20-25 किलोमीटर चालत असाल. सुरुवातीला कमी चालत असाल, नंतर जास्त. तर तसं चालताना तुम्हाला कधी त्रास नाही, जाणवला? 20-25 वगैरे हे खूप नंतरची गोष्ट झाली. हां. आम्ही सुरुवातीला अगदीच 12-14 किलोमीटरनी सुरू केलं. हां. आणि मुख्य मी सांगितलं ना तुम्हाला, आमचा दुपारचा एक लंबा ब्रेक असायचा. माझ्यासोबत जी भारतीताई होती, बरोबर. तिचं एक हेल्थ इश्यू आहे की ज्याच्यामध्ये उन्हाचा तिला त्रास त्रास होतो. होतो. तर त्याच्यामुळे आम्ही लोकं तो पीक आवर जो उन्हाचा असायचा तो आम्ही जायचो नाही कुठे. बरोबर. ते आम्ही कुठे आश्रमात थांबलोय, कुठे झाडाखाली थांबलोय, कोणाच्या घरी थांबलोय, पडवीत बरोबर. थांबलोय, देवळात थांबलोय, असा आमचा तो बरोबर. वेळ असायचा. जेव्हा आम्ही नर्मदा मैयामध्ये स्नान पण करणार, कपडे धुणार, जेवायचं, दुपारचं करायचं वगैरे ते सगळं करायचो आम्ही. त्याच्यामुळे आमचं काय व्हायचं, सकाळचे काही तास आणि संध्याकाळचे काही तास असायचे. आम्ही पूर्ण दिवसभर नाही चालायचो. तर सुरुवात आम्ही 12-14 किलोमीटरनी असं केली. पुढचा महिना येता ते 16 पर्यंत होत गेलं दिवसाला. आणि तिसऱ्या महिन्या ऑनवर्डच आम्हाला अगदी सहज 18 ते 20 करता यायला लागलं. 20-22 पर्यंत आम्ही आरामात करायचो. पण 22च्या पुढे आम्ही मोजून 4-5 दिवस असतील पूर्ण परिक्रमेतले, जे आम्ही कधी 25 किलोमीटर, कधी 26 किलोमीटर काही कारणास्तव केले आम्ही. त्याचं कारण पण सांगते की अनेक जण, तुम्ही पण ऐकून असाल, आम्ही पण तेव्हा तर ऐकलं नव्हतं, पण आता ऐकते मी की लोक सांगतात आम्ही 40 किलोमीटर चाललो एका दिवसात. 40 किलोमीटर चालायला तो तुमचं म्हणजे शारीरिक तुमची क्षमता आहे म्हणून तुम्ही चालले हे गोष्ट वेगळी. बरोबर. पण ते चालत असताना तुम्ही त्या परिक्रमेकरता ज्याच्याकरता नर्मदा किनारी गेले आहात, बरोबर. त्याचा आनंद काय घेतला? बरोबर. तुम्ही रस्त्यात लोकांशी काय भेटलं? बरोबर. कारण ही परिक्रमा जी आहे ती धार्मिक यात्रा आहे, बरोबर. एक आत्मिक यात्रा आहे. बरोबर. असं असलं तरी ती एक खूप युनिक गोष्ट आहे की भारतभरातले जे असंख्य लोक येतात आणि खास करून दक्षिण भारतातनं जे परिक्रमेला येतील किंवा उत्तर भारतातनं जे परिक्रमेला येतील, तो जो तिथे संगम असतो, त्या दोन्ही तटांवर तुम्ही असंख्य लोकांशी भेटता, असंख्य गावांमधनं तुम्ही गावातल्यांशी संवाद साधता, वेगवेगळ्या आश्रमांमधनं तिथल्या ऋषीमुनींशी, तिथल्या साधू संन्यासांशी भेटता, बोलता. ते जे एक्सपोजर तुम्हाला मिळतं आहे, हे एक. आणि दुसरं, तो जो सुंदर निसर्ग आहे, ती खळखळ वाहणारी नर्मदा मैया तुमच्या सोबत आहे, तो आनंद नाही घेणार तर तुम्ही काय करणार? बरोबर. मग आमचा तो उद्देश नव्हता की आम्हाला एका दिवसात 40 किलोमीटर चालायचंय, मुळीच नव्हतं. आम्ही नर्मदा मैयाच्या किनारीने चाललोय, शेतातनं चाललोय. कधी कधी असं होतं की तुम्ही किनाऱ्याच्या थोडं दूर चालता, पण सतत आम्ही तो परिसराचा आनंद घेत, त्या निसर्गाचा आनंद घेत, सतत ही जाणीव ठेवत की आपण परिक्रमेत आहोत, परिक्रमा मैयासाठी करतोय आपण. त्या जाणीवेने आम्ही केली ती. बरोबर. तशीच आणि करायला म्हणून मग 20-22 किलोमीटरच्या फारसं पुढे आम्ही रोज नाही जायचो. म्हणजे ते सुद्धा तिसऱ्या महिन्यापासून. पहिले 2 महिने तर कमीच होते आमचे. बरोबर. तो मिनी भारत आहे थोडक्यात. तुम्ही जर परिक्रमा पूर्ण केली
तर तुम्ही बऱ्याचशा अगदी. भारताची तुम्हाला जाणीव होईल की भारत कसा आहे. भारत देशात बरोबर. लोकांचं प्रेम कसं आहे आणि खेडेगावातल्या लोकांचं विशेषतः कसं प्रेम आहे ते तुम्हाला तिथे जाणवतं. नाही, ते तर म्हणजे खेडेगावातल्या लोकांचं प्रेमचं इथे तर ते USPच आहे म्हणता येईल, हां. की परिक्रमेचं ते USPच आहे, की येस, तुम्ही येस. हातात काही पैसा न घेता, हो. काही तुम्ही एक्स्ट्रा सामान न घेता, हं. काहीही न करता नुसतं तिथे जाऊन आपलं चालायला लागा. बरोबर. तो पूर्ण जो समाज आहे नर्मदा किनारीचा, हो. तो आहे, तिथले आश्रम आहेत, तिथली देवळं आहेत. हे हं. सगळेजण परिक्रमावासियांची इतकी काळजी घेतात हो. आणि अशी मान्यता पण आहे आणि आम्हाला पदोपदी तो अनुभव पण आला, की हं. तुमची फक्त जरूरत नाही, तर तुमची इच्छा पण नर्मदा मैया पूर्ण करते. हो. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं की सपोज आम्ही विंटरमध्ये चालत असू, हं. डिसेंबरच्या थंडीमध्ये जर आम्हाला वाटतंय की आज जर खूपच थंड आहे, हं. जरा चांगली व्यवस्था झाली तर कसं होईल आहे. हं. ती आमची शरीराची जरूरत असते. तर बरोबर. आम्हाला उघड्या पडवीत न राहता एखाद्या खोलीत राहायला मिळालेलं आहे. बरं. हे असंख्य वेळा झालं बरोबर. किंवा आम्ही नरसिंगपूर जिल्ह्यातनं जात असताना हं. तिथे नर्मदेच्याच पाण्याने खूप ऊस पिकतो हां. आणि आम्ही तो 3 दिवस सतत बघत होतो हं. आणि उषा उषाताईंना खूप ऊसाचा रस आवडतो आणि हां. एक दिवस त्यांनी सकाळी म्हटलं, की हं. आपण म्हणे रोज ऊसाचं बघतोय शेत आणि हं. आपल्याला ऊसाचा रस मिळत नाही आहे. हां. मग आम्ही त्यांना चिडवून पण झालं, की "अरे हे हं. काय पुणं किंवा बाकी शहर आहे का, की हं. गुऱ्हाळ थोडी ना गुऱ्हाळ नाही ऊस रसवंती थोडी ना असणार आहे इथे वगैरे." बरोबर. हे असं सकाळी आमचं 8, 8:15 ला बोलणं झालेलं हं. आणि 11च्या आसपास एका पर्टिक्युलर ठिकाणी आमचा रस्ता अडला हं. आणि रस्ता अडला की सगळ्यात सोपं असतं की नर्मदे हर म्हणून म्हणायचं हं. आणि कोणी ना कोणी तुम्हाला लगेच मदत करतं. हं. तर जेव्हा आम्ही तिथे थांबलो आम्हाला कळलं नाही ना आम्ही नर्मदे हर जेव्हा म्हटलं, हं. तर आम्हाला असं दुरून आवाज आला, "मैयाजी इधर आइये" म्हणून. हां. मैयाजी इधर आइये म्हटलं तर तो साधारण असेल 200-300 मीटरवर हं. असेल आहे. आणि आम्ही त्यांना ओरडून विचारलं, की "अमुक गावाकडे जायचा रस्ता कुठे आहे?" "नाही, नाही, तुम्ही पहिले इकडे तर या" म्हणाले. हं. मग आता प्रश्न आमचा होता, आम्हाला उत्तर हवं होतं. तर आता ते हं. येत नाही म्हटल्यावर आम्ही जाऊ हां. म्हटलं. आम्ही जराशा अनिच्छेने गेलो, की बरं. पायवाट सोडून 300 मीटर का होईना का जायचं? त्यांनी सांगितलं असतं तर सरळ गेलं असतं. हं. आणि आम्ही जसे तिथे जाऊन पोहोचलो, हं. त्यांनी एवढी मोठी स्टीलची बादली भरून आमच्यासमोर ताजा उसाचा रस दिला. म्हणजे ती बरं. तुमची इच्छा पण पूर्ण करते मैया, बरोबर. तुमची जरूरत काय आहे ती पण पूर्ण करते. आणि तेच त्या परिक्रमेचं USP आहे, की बरोबर. हे सगळं तो स्थानिक समाज तुमच्याकरता करतो. बरोबर. त्यांच्यामुळेच आपली परिक्रमा होते ॲक्चुअली. त्यांच्या अगदी, अगदी, सपोर्टमुळे. अगदी. अगदी. बरोबर. परिक्रमेचे तुम्ही कोणते नियम पाळले? परिक्रमेचे नियम तसे बरेच आहेत, की अनवाणी हो, करायची, अमुक ठिकाणी 3 दिवस राहायचं, अमुक ठिकाणी 2 दिवस राहायचं. प्रत्येक स्थानाचं महत्त्व वेगळं आहे. अगदी, तर मग अगदी, त्यातले अगदी. तुम्हाला कुठले पाळता आले, कुठले पाळले तुम्ही? जसे 2 तर मी पहिलेच सांगितलं, की हं. तोपर्यंत अशी अपेक्षा असायची, की महिला परिक्रमावासियांनी हं. साधी पांढरी साडी घालावी. हो, पण आम्हाला ती सवय नसल्यामुळे आम्ही ड्रेस घातले होते. बरोबर. पंजाबी ड्रेस, साधे हं. सलवार कमीज. बरोबर. दुसरं आम्ही साधे कापडी अ, म्हणजे बूट-मोजे घातले होते. हो. तिसरं बॅकपॅक होती, जे तोपर्यंत आम्ही जे बाकी इतरांना बघत होतो, हं. ते असं या तर साधी झोली घ्यायचे अच्छा. किंवा अशी पोटली डोक्यावर घ्यायची. बरोबर. बायकासुद्धा, पुरुषसुद्धा काही हं. झोली किंवा पोटली असायची. बरोबर. आम्हाला ते झोली किंवा पोटली दोन्हीची सवय नव्हती. आम्हाला ट्रेकिंगची सवय असल्यामुळे आम्ही हं. बॅकपॅक घेतली. बरोबर. तो फायदा आम्हाला जरी झाला असला, हं. तरी एक अनाहूत त्याचा डिसएडव्हांटेज हा असायचा. हं. अजून एक आम्ही केलं होतं, हं. मी आणि भारतीताईंनी खास करून, की हं. आमचे म्हणजे खूप माझे तरी खूप लांब नसले तरी ठीक-ठाक लांब केस होते. पण ते मी अगदी इतके बारीक केले होते आणि बरोबर. भारतीताईचे व्यवस्थित लांब केस होते, हं. ते पण तिने एवढे केले. बरोबर. आम्ही याच्याकरता साधं हे केलं, की जे नियम म्हटलात तुम्ही आता, हं. हं. की नर्मदेवर तुम्ही जेव्हा मैयाजीमध्ये जाऊन स्नान करता, तेव्हा तुम्हाला साबण वापरणं अपेक्षित नसतं. हं. आणि मग आता तुम्हाला चालताना घाम येणार, रस्त्यात हं. धूळ जाणार, मग ते केसांची निगा कशी राखायची? बरोबर. तिथे जाऊन तुम्ही शॅम्पू तर वापरणार नाही आहात. हं. मग नुसतं पाण्याने ओलं करायचं. तर मग आपण तो पण एक व्याप नको. मग बरोबर. त्याच्याकरता तेल ठेवा, शॅम्पू ठेवा. हं. ते म्हणजे सगळं नको म्हणून आम्ही दोघींनी कापले केस. हं. तर त्याचा जो
अनाहूत जो डिसएडव्हान्टेज झाला तो हा झाला की सलवार कमीज घातलेल्या आणि बारीक केस आणि बॅकपॅक घेतलेल्या महिला, तर म्हणजे अगदी गावात शिरल्या शिरल्या अगदी अशा 4-5 वर्षांच्या मुलांपासून तर 80 वर्षांच्या आजोबांपर्यंत, म्हणजे वी यूज्ड टू बी सेंटर ऑफ अट्रॅक्शन. सगळेजण आम्हाला बघायचे, येऊन प्रश्न विचारायचे, खूप काय काय असायचं. बरोबर. आणि मग थोड्या दिवसात आम्हाला ती प्रश्नांची हे सवय झाली की कोणते प्रश्न आता ते विचारतील. मग ठराविक आमची उत्तरं पण तयार झाली वगैरे. हम्म. तर नियम सांगताना एक तर हे आम्ही बदल केले होते ते हे. नियम जो मुख्य आम्ही पाळला तो हा की आम्ही पूर्ण क्लॉकवाईज पूर्ण दोन्ही तटांवर फिरायचं ठरवलेलं होतं. दुसरं हे की आम्ही पैसे फक्त फोन, तेव्हा मोबाईलचा जमाना नव्हता. 2005 साली खूप कमी लोकांकडे मोबाईल होते आणि मध्य प्रदेशात तेव्हा तर एसटीडी बूथ सुद्धा सगळीकडे नसायचे. मग आम्ही पैसे कॅरी जे केले होते ते आम्ही एसटीडी बूथ जर कुठे मिळाला तर घरच्यांना एखादा फोन करता येईल तितके मोजके केले होते. आम्ही काही खूप पैसे कॅरी नव्हते केले. तिसरं जे आम्ही केलं होतं ते हे की भांडी वगैरे आम्ही पहिले कॅरी केली होती भरपूर आणि स्वयंपाकाला म्हणजे जितकी लागतील तितकी वगैरे. मग आम्हाला लक्षात आलं की सगळीकडे ती व्यवस्था होऊन जाते, आम्हाला स्वतःची नेण्याची काही गरजच नाहीये. मग आम्ही ती देऊन दिली एका आश्रमात कुठेतरी. असे काय काय आम्ही बदल म्हणजे ट्विक केलं म्हणता येईल, काय केलं म्हणता येईल. दुसरं, अनेक जण सकाळी उठून पूजापाठ करून बालभोग करून आणि मग बालभोग म्हणजे नाश्ता, नर्मदा किनारीची ती भाषा आहे त्याच्यामध्ये अनेक असे छान छान शब्द येतात. तर सकाळी नाश्त्याला बालभोग म्हणतात, ते करून मग पुढे पायी चालतात. मग ते दिवस कुठे जेवायला थोडा वेळ थांबून मग पुन्हा चालतात. आमचं असं असायचं की आमचा दिवसाचा जो आहे ब्रेक मोठा असल्यामुळे आम्ही सकाळी उजाडल्याबरोबर चालू लागायचो. मग जिथे राहिलोय, ज्या आश्रमात, देवळात, कुणाच्या घरी जर त्यांच्या तिथे चहा देणार असतील तर काहीच हरकत नाही. आम्ही आदल्या रात्रीच कल्पना देऊन ठेवायचं की आम्ही उठलं म्हणजे उजाडल्याबरोबर चालू लागणार आहोत. तर त्यामुळे ते लोक पण तयारीत असायचे, जर त्यांना चहा द्यायचा असता तर ते चहा देतील आणि आम्ही पुढे निघणार असतो. मग कुठे आम्हाला रस्त्यात कोणी जर थांबवलं की नाश्ता करके जाईये, काय करे, मग आम्ही थांबायचो असं. आणि नाहीतर मग थेट आमचं चहा 2-3दा व्हायचा आणि मग थेट आमचं जेवणासाठी थांबायचो आम्ही, असं असायचं. परिक्रमेमध्ये तुम्हाला कोण साधू संत भेटले, त्यांच्याबद्दल तुमचे काय अनुभव, म्हणजे चालताना आश्रमात किंवा साधू संत म्हणजे सगळे साधू संत असं नाही, चांगली माणसं ज्यांच्याबद्दल तुमचे काही अनुभव असतील. तर साधू संत म्हणजे भगवा वेश असलेला साधू आहे असं नाही, साध्या पांढऱ्या वेशात पण चांगला साधू भेटतो. अगदी नाही, परिक्रमेचं एक ते खूप चांगलं मी म्हणेल फलित आहे एक, की शहरांमधनं राहून आपल्याला ज्या दुनियेशी ओळखच नसते ती या संन्यासी विश्वाशी आपली ओळख होते. भारतीताई काय किंवा मी काय, आम्ही रामकृष्ण मठात नेहमी जायचो. तर आम्हाला तोपर्यंत संन्यासी म्हटले की रामकृष्ण मठातले संन्यासी. कधी कधी क्वचित हिमालयातल्या तीर्थयात्रेला गेलो तर रस्त्यात कधी कोणी भेटले वगैरे असं, त्याहून फारसं एक्सपोजर नव्हतं आमचं. परिक्रमेत असल्यामुळे काय झालं की अगदी फाटका असा पंचा गुंडाळलेला चंद्रमौळी झोपडीत राहणारा एखादा साधक, अशा साधू पासून महामंडलेश्वर हे पूर्ण रेंज एकीकडे, दुसरीकडे की जो एखाद्या आश्रमात राहून सेवा करतो आहे तिथपासून असे महान जी ज्यांचे असे राजेशाही एकदम आश्रम आहेत, एसी वगैरे रूम्स आणि खूप पॅलेशियल आश्रम आहे, म्हणजे अशी ही पूर्ण रेंज बघायला मिळते. ती नुसती बघायला मिळत नाही, तर त्या माणसांमुळे त्यांच्या पंथाची थोडी थोडी ओळख होत जाते. बरोबर. आणि म्हणजे आम्ही अमरकंटकला जेव्हा सुरू केली परिक्रमा त्याच्यात 2-4 दिवस आधीपासून तिथे राहिलो होतो. तर तिथले छोट्याशा गावातच व्हेरायटी ऑफ आश्रम आम्हाला बघायला मिळाले. रस्त्याने चालताना तर विचारूच नका, म्हणजे जे अगदी साधे साधे आपण म्हणू की जे सेवा कार्यात वाहून आहेत, जे नर्मदा मैया करता सेवा कार्यात वाहून आहे, तिथपासून तर ज्यांचं वय पण खूप मोठं आहे, ज्यांचा पारमार्थिक याच्यातला अधिकार खूप मोठा आहे, असे पण साधू संन्यासी भेटले. एक महामंडलेश्वर आम्हाला भेटले होते जेव्हा आम्ही रेवा सागर संगमाच्या तिथे नावेनी पार करायचं असतं.
त्यांना पाहून ते वयाने पण लहान होते आणि असे तेजपुंज वगैरे, आणि ते पुरी त्यांचं आडनाव. तर ते स्वामी विवेकानंदांच्याच फॅमिलीतले म्हणता येईल, संन्यासी फॅमिलीतले, पुरी बरोबर. पंथातले. तर आम्हाला तर अगदी राहून राहून इतकं कौतुक वाटत होतं त्यांचं, की या लहान वयात ते महामंडलेश्वर आहेत आणि राहून राहून त्यांचं आमचं कंपॅरिझन सुरू होतं, की हे विवेकानंदच असे असते कधी पण, असे आहे. हे असे वेगवेगळे आम्हाला एक्सपोजर तर मिळत गेलं. बरोबर. 2-3 उदाहरणं मी सांगते, की जे ज्याला आपण म्हणू वेगळी नुसती नाही, तर त्यांचं काय-काय काम असायचं किंवा त्यांच्यावरनं प्रत्यय येत गेला, की किती त्यांचं डेडिकेशन आहे. बरोबर. तर बुधनी म्हणून जे उत्तर तटावरची जागा आहे, त्याच्या 2 का 3 दिवस अलीकडचं एक छोटं गाव आहे आणि तिथे असं बरंच रेतीचं विस्तीर्ण वाळवंट पण येतं. तिथून असं वर चढून गाव होतं आणि नर्मदा किनारी काय करतात, की मोठाली वृक्ष असतात सगळीकडे. तर त्या वृक्षांच्या सगळ्यात वरती जाऊन ते लाल किंवा केसरी झेंडा लावतात, भगवा म्हणजे. तर तो एक लाल झेंडा आम्हाला दिसला आणि साधारण संध्याकाळची वेळ, तिथे चहा प्यायला आपण जाऊया म्हणून आम्ही तिथे वर चढलो. तर तो जे मोठं झाड होतं त्याच्या खाली एक मोठे फलटीसारखं पलंग होता किंवा उलटं म्हणेल मी, पलंगाच्या रूपाची फलटी होती. त्याच्यावर खूप सारं सामान होतं, खायच्या प्यायच्या गोष्टी होत्या. आणि झाडाखाली 3 दगडांची चूल होती. तिथे एक साधूबाबा होते, नागाबाबा. ते काय-काय चहा बनवा, अमुक करा वगैरे, आणि खूप सारे अजून पण परिक्रमावासी होते तिथे. आणि आम्ही गेलो, ती नर्मदा जयंतीच्या आसपासची गोष्ट होती ही. आणि त्यांनी आणि तिथेच त्या परिसरात दिसत होतं थोडं अगदी 15 फुटावर, की एक चबुतरा रेडी होता. तर त्यांनी सांगितलं, की शिवरात्रीला आता इथे महाशिवरात्री लगेच येणार होती ना महिनाभरानंतर, महिना पण नसतो बहुधा. तर तोपर्यंत हे पूर्ण होणार, आम्ही इथे देऊळ बांधणार आहोत. शिवजीचं म्हणजे तिथे शिवलिंग पण आणून ठेवलेलं होतं. तर त्यांना सहज विचारलं आम्ही लोकांनी, की तुम्हाला कसं वाटलं, की इथे देऊळ बांधावं वगैरे म्हणून. तर त्यांनी जे सांगितलं त्याचं अफाट म्हणजे मला कौतुक वाटलं, की त्यांनी हा एक व्रत घेतल्यासारखा संकल्प केलेला आहे, की नर्मदा किनारी फिरत राहायचं आणि जी गावं किंवा जिथे आश्रम किंवा किनाऱ्यावर मंदिर नसेल, तिकडे ते बांधतील काहीतरी छोटं, की जिथे जेणेकरून परिक्रमावासियांची सोय होईल म्हणून. तर इमॅजिन करा, की म्हणजे तो साधू बाबा तिथे गेला, तिथे त्याने ती नीड आयडेंटिफाय केली. मग तिथे राहून त्या गावातल्या लोकांना त्यांनी कन्व्हिन्स केलं, की आपल्याला हे बांधायचंय. बरोबर. तर आम्ही तिथे बसलो होतो. तो असा एक छोटा रेक्टँग्युलर प्लॉट होता. ती जागा कोणीतरी ती देवळाकरता डोनेट केली. त्याच्या बाजूचा पण एक प्लॉट देवळाकरता डोनेट केली. नर्मदा किनाऱ्यावर असे असंख्य देवळं आणि आश्रम आहेत, की ज्यांना लागून त्यांची जमीन आहे. ती कोणीतरी डोनेट केलेली असते, की त्या आश्रमाचा उदरनिर्वाह आश्रमानी परिक्रमावासियांना खाऊ पिऊ घालण्यासाठी जे जे लागेल ते सगळं त्याच्यातनं त्यांचं भागेल. आणि शिवाय अर्थात गृहस्थाश्रमी लोकांकडनं सतत डोनेशन येतात. पैशाचं येतं, वस्तूंचं येतं, शिधा येतो, सगळं येत राहतं. म्हणजे ती परिक्रमाच त्यांच्या भरोश्यावर होते म्हटलं तर काही वावगं नाही ठरणार. तर त्या व्यक्तीने तेवढं कन्व्हिन्स केलं लोकांना, की हा आश्रम किंवा हे देऊळ आपल्याला इथे बांधायचंय. मग ज्यांनी शक्य होतं त्यांनी ज्या प्रकारे शक्य आहे ती मदत केली. कोणी म्हणाला, की माझं ट्रॅक्टर ट्रॉली आहे, मी तुम्हाला आणून देतो, विटा आणून देतो. कोणी म्हणाला, की माझं अमुकचं दुकान आहे, मी तुम्हाला हे सामान देतो. ज्यांना ते शक्य नव्हतं आम्ही श्रमदान करतो. असं तो माणूस इतका चांगला ऑर्गनायझर होता. तर ते मला फार कौतुक वाटलं, की तो नुसता त्या व्यक्तीला वाटलं तर तिथे बसून लोकांकडनं शिधा घेऊन, भिक्षा मागून स्वतःच्या मोक्षाकरता त्यांनी आपली काय त्याला कन्व्हेन्शनल जप-तप म्हणतो करू शकला असता. तसे पण करणारे आहेत आणि त्याच्यात चूक आहे अशातला भाग नाही. बट ही चोज धिस, की नाही मी पूर्णपणा आणि अलिप्तता अशी, की मग त्यांना विचारलं, की मग शिवरात्रीनंतर तुम्ही किती दिवस राहणार? नाही, मग इथे मी गावात सगळी व्यवस्था लावून देईल, पुढचं गाव शोधील म्हणे, तिथे जाऊन पुन्हा हेच. म्हणजे हे त्याचं डेडिकेशन पाहून आम्हाला इतकं भरून आलं, की अशी पण व्यक्ती आहे. अनेक ठिकाणी साधू असे पण होते, की जे
स्वतः अगदी साध्या वेशात आहेत. बंडी घातली आहे, साधं एखादं धोतर किंवा काही लुंगी घातली आहे वगैरे. आणि जवळ-जवळ 300 लोकांना खाऊ-पिऊ घालतायत ते त्यांच्या आश्रमातली लोकं. अशा आश्रमाचं ते व्यवस्थापन बघतायत. आणि मग त्यांना विचारा, की कसं तुम्ही मॅनेज करता? तर नाही, ते तिची सेवा करायची आहे ना म्हणे, ते ती करते मॅनेज. ते मला नाही चिंता करावी लागत म्हणतात. मग ती पण श्रद्धा आहे. आणि मी करतोय असा पण कुठे भाव नाही. मी इन्स्ट्रुमेंट आहो. मी ते फक्त कोऑर्डिनेट करून मी तिथे इम्प्लिमेंट करते. हे त्यांचा भाव. हे जसं आता एका देवळाचं सांगितलं तसं अजून एक मला साधू आठवतात. अगदी म्हणजे पंचा होता तो, अगदी तोकडा त्याला पंचा म्हणू इतका तोकडा पंचा होता आणि अशा जटा वगैरे बांधलेले आणि नर्मदेला अशी असंख्य लहान मोठ्या नद्या येऊन मिळतात. तर आम्ही दक्षिण तटावर होतो. एका गावाजवळ एक छोटासा नाला म्हणता येईल इतकी ती छोटी नदी होती. ती येऊन मिळालेली असल्यामुळे एकदम किनाऱ्यावर गाव नव्हतं, गाव थोडं मागे होतं. आम्ही रात्री त्या गावातनं राहून सकाळी उठून जेव्हा निघालो, तर किनाऱ्याजवळ येता येता या छोट्या नदीच्या किनाऱ्याने येऊन आम्ही आता नर्मदेच्या मुख्य तीराला लागून पुढे जाणार. तर जसं जसं मैयाजी दिसायला लागली, वी आर एक्साइटेड की आता चला पुन्हा आपण किनाऱ्याने चालणार म्हणून. तर असा छोटासा टीला होता. तर त्या टील्यावर आवाज दिला आम्हाला, मैयाजी आइये चाय पीजिये म्हणून. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे चहाला कोणी म्हटलं की आम्ही लगेच हो म्हणून प्यायचो चहा. मग तिथे पोहोचलो. तो छोटासा टिला होता. असं वरती पोहोचलो तर पाहिलं तर असं मोकळं अंगण सारखं आहे आणि ज्याला आपण चंद्रमौळी म्हणतो अशी ती काटक्यांची, म्हणजे जे क्रॉप रेसिड्यू असतं त्या काटक्यांचा वापर करून जेमतेम 6x4 अशी ती एक झोपडी बनवलेली होती. त्याच्यात एक नर्मदा मैयाचा फोटो होता खूप सुंदर आणि असे 2 विटांवर फलटी ठेवून ती त्या बाबाजींची झोपायची जागा होती. दार काहीच नाही, हे काटक्यांचंच आणि एक फक्त ओपन हे होतं. झाडाखाली पुन्हा असंच 3 दगडांची चूल आणि त्यांच्याकडे अशी मोजके 3-4 भांडी होती. एका ह्याच्यात चहा करत होते आणि एक असं खूप वापरलेलं कळकळीत असं एक पॅन होतं आणि पुरचुंड्यांमधनं काय काय सामान होतं. मामा आल्या पहिले आम्हाला तर त्यांनी बिंदुराचा छान गरम गरम अद्रक घातलेला चहा दिला आणि मग म्हणे की आता तुम्ही बालभोग घेऊन जा म्हणून. आम्ही पहिलं नाही म्हणून पाहिलं, पण नाही घ्याच म्हणाले आणि मग आम्ही थांबलो. तर त्यांनी त्याच भांड्यांमध्ये मग ते चणे होते त्यांच्याकडे भिजवलेले, त्यांनी चणे बनवून फोडणी देऊन आम्हाला खाऊ घातले आणि काही फारसं सामान पण नव्हतं तरी इतकं चविष्ट होतं. मग आम्ही खाल्लं वगैरे. मग आम्हाला उत्सुकता की तुम्ही इथे राहताय, आम्ही तुमची झोपडी बघतोय, सामान तर काहीच नाहीये, मग तुम्ही कसं लोकांना खाऊ पिऊ घालता? तसा तो मैयाजीकडे हात करून म्हणतो, इसके लिए मैं बैठा हूं. वो जितने लोगों को भेजना चाहती है उसका सामान भी भेज देती है. आणि तोपर्यंत आम्हाला या गोष्टींची सवय झालेली होती, जी पहिल्या 8-10 दिवसात आम्हाला फार आश्चर्य वाटायचं. तर आम्हाला आश्चर्य जरी वाटलं नव्हतं त्या क्षणी, तरी त्याचं आम्हाला मैयाजींनी प्रॅक्टिकल द्यायचं ठरवलं. तर आम्ही जस्ट निघत असताना नर्मदेहर म्हणून उतरणार, आता ती छोटीशी टेकडी होती, तेवढ्यात मागच्या गावातनं एक माणूस आला आणि अशी त्याच्याकडे ती किराणावाले दुकानांची असते ना तशी थैली होती. तर म्हणे बघ आलं म्हणे दुपारच्या जेवणाची व्यवस्था, असं हे साधू आम्हाला सांगायला लागले. तर आम्ही थांबलो उत्सुकतेवश. पाहिलं तर त्याच्यामध्ये अर्धा किलोहून जास्ती आटा होता आणि भाजी होती काही. म्हणे आज म्हणे 4 जण दुपारी जेवायला येणार आहेत म्हणे, तेवढं पाठवलं मैयानी म्हणे. असं त्यांनी. तो म्हणजे तो जो अफाट विश्वास होता त्याचा, की मी तिच्याकरता बसलोय, मी माझ्या हातात काहीच नाहीये, माझं स्वतःच काही नाहीये आणि तिला जेवढ्यांना जेव घालायचंय तो पाठवेल. ते आम्हाला लगेच प्रत्यय आणून दिला मैयानी. असं इतक्यांदा व्हायचं काही विचारूच नका. एक वेगळ्या प्रकारचे पण जे साधू संन्यासी आम्हाला भेटायचे ते असे की जे फार वयस्क किंवा जे फार ज्यांचा अधिकार खूप होता, त्यांच्या सिद्धींविषयी आम्हाला लोक सांगायची. तर एका पतेती नावाचं गाव आहे, तिथे एका आश्रमात आम्ही गेलो आणि खूप म्हणजे आय थिंक 90च्या पारचे ते बाबाजी आणि आता सध्या मला त्यांचं नाव नाही आठवत आहे आणि ते असे वाकून वगैरे बसलेले होते आणि असं जाड भिंगाचं घेऊन आपलं ते रोज त्याही वयात वाचन करायचे मात्र. तर आम्हाला गावात लोकांनी जे सांगितलं ती आश्चर्य आपल्याला
बाहेर जेव्हा राहतो तेव्हा वाटेल, पण ती नर्मदा किनारी आम्हाला आश्चर्य नाही वाटलं. त्यांनी खूप वर्षांपूर्वी एक मोठा यज्ञ करायचं ठरवलं होतं आणि तिथे असंख्य लोकं जेवायला येणार पंचक्रोशीतले वगैरे, तर त्या दृष्टीने महिना, दीड महिना आधीपासून तयारी सुरू होती. आणि आता सुद्धा म्हणजे आता 20 वर्षांनंतर बरीच परिस्थिती बदललेली आहे. पण आम्ही जेव्हा 2005 मध्ये करत होतो, तर तेव्हा सुद्धा असंख्य गावांमध्ये रस्त्याची कनेक्टिव्हिटी नव्हती. नावेने एक वेळ येणं सोपं, पण मागून गावातनं रस्ते नसायचे, पायवाट असायची, बैलगाडीचा रस्ता असायचा, असंच असायचं. तर त्यामुळे त्या रिमोट भागातल्या त्या आश्रमामध्ये काहीतरी मोठा घाट घालायचा, त्याचं सामान जमवाजमव करायची, तर महिना दीड महिना तयारी सुरू होती. आणि एवढं सगळं करून सुद्धा जेव्हा प्रत्यक्ष सुरू झाला कार्यक्रम आणि हवन सुरू झालं, तर लक्षात आलं की एक डबा तुपाचा कमी पडतो आहे म्हणून. मग यांचा शिष्य गेला धावत धावत की असं असं काहीतरी गडबड झाली आहे. तर हे म्हणे की ते मैयाला सांग म्हणे, आपलं काही प्रॉब्लेम नाही, ते तिच्याकरता आपण सगळं करतोय, जा तिच्याकडनं घेऊन ये म्हणाला. तर त्या शिष्याला कळलं नाही हे काय सुरू आहे म्हणून. नाही नाही घेऊन ये म्हणे. त्याला पाठवलं आणि तो जो पिंप असतो तो पिंप भरून पाणी आणायला लावलं आणि झाकून ठेवून दे म्हणे, इथे काही तू आता चिंता करू नको. आणि असंच झालं. झाकून ठेवून दे म्हणून तो झाकून गेला आणि नंतर ते तूप म्हणूनच वापरल्या गेलं. तर ती गोष्ट आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितली की असे सिद्धिप्राप्त पण तिथे ते स्वामीजी होते आणि आहेत. म्हणजे आता आहेत की नाही, कारण 20 वर्ष झाले, ते तेव्हाच खूप म्हातारे होते. पण सांगायचं की प्रत्येक म्हणजे सगळ्या प्रकारचे साधू संन्यासी आम्हाला तिथे भेटत गेले, त्यांचा आमचा संपर्क होत गेला. काही लोकांसोबत खूप छान चर्चा घडत गेल्या. भारतीताईंनी एक पुस्तक लिहिलंय आमच्या परिक्रमेवर, तर त्याच्यात सुरुवातीला ती जे सांगते ते मी सुद्धा तो प्रसंग असंख्य वेळा आम्ही सांगतो की जे नेमावर म्हणून जे नाभिस्थान आहे त्याच्यात थोडं अपस्ट्रीम एक गाव आहे, तिथे आम्हाला ते स्वामीजी भेटले आणि त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही परिक्रमा करताय तर म्हणजे काय मिळवताय तुम्ही. तर त्याच्या आधी ते कशी होती ते सांगते मी, की अपरिग्रह वगैरे आम्ही खूप वर्षांपासून ऐकलेले शब्द होते. थेरी आपल्याला सगळ्यांना माहिती असते. शहरात राहून प्रॅक्टिस आपण करत काहीच नाही. त्या व्यक्तीला पाहून लक्षात आलं की किती म्हणजे किती स्ट्रॉंग अपरिग्रहाचं उदाहरण असू शकतं. की ते एकतर स्वतःचं काहीच नाही, गावाच्या देवळात बाजूला अगदी छोटीशी खोली होती, तिथे गाववाल्यांनी एक लाकडी फलटी घालून दिली होती. त्याच्या बाजूला तिकडे पेला जरूर होता, पण ते करपात्री होते. त्याच्यानंतर त्यांचं एक खुंटीवर टांगलेलं का दोरीवर टांगलेलं धोतर आणि बंडी होती आणि एक घातलेली. याहून जास्ती त्यांच्याकडे सामान नाही. 3 घरी ते भिक्षा मागायला जाणार. चुकून का होईना पहिल्या घरी काही त्या गृहिणीचा स्वयंपाक तयार नसेल, तर ते दुसऱ्या घरी जाणार. असं नाही की आता पहिल्या घरात नाही मिळालं म्हणून मी दुसऱ्या घराला पहिलं घर घेऊन पुढचे 3 घरी नाही. हे एक गेलं, आता उरलेल्या 2 मधनं जे मिळेल ते आणि करपात्री. त्या हातांमध्ये जितकं मावेल तेवढंच ते करायचे. आणि पाणी सुद्धा असं प्यायचे ते. कोणीतरी त्यांना ओतून देणार. आता अशांशी आम्हाला इंटरॅक्ट करायला मिळायचं. ते असं आमचे खूप ठिकाणी असे अनुभव यायचे की त्या आश्रमांमधल्या किंवा त्या साधू संन्यासींसोबत मंदिरातल्या किंवा रस्त्यात जाणाऱ्या, म्हणजे असं ते सतत एक बौद्धिक अर्जन आमचं सुरू असायचं. मग यांनी विचारलं, मग आम्ही आमची जी आम्हाला शक्य होती, जी आमच्या समजुतीनुसार होती ती उत्तर द्यायचो की आम्हाला किती आनंद वाटतो आहे, किती काय काय छान होतंय वगैरे वगैरे. त्यांनी सांगितलं ते ठीक आहे, पण म्हणजे नक्की काय. मग आम्हाला ते काही क्वांटिफाय करता आलं नव्हतं. मग त्यांनी सांगितलं की आतापर्यंत तुमचा सीमित परिवार होता. बरोबर. माझी आई, माझे बाबा, माझी आजी, माझा काका, माझे भाऊ बहीण, काय काय माझं सगळं छोटं छोटं आपलं एक सर्कल असतं ते असायचं. परिक्रमेत तोपर्यंत जे आम्ही रोज अनुभवत होतो आणि जे आम्हाला क्वांटिफाय करता आलं नव्हतं, ते त्यांनी इतकं चांगलं पिनपॉइंट करून दाखवलं की तुमचा आता हा नर्मदेमुळे असीमित परिवार झालाय.
बरोबर. आणि असंच असायचं, की आम्ही आज संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस कोणाच्या घरी पोहोचलोय. आम्ही तुमच्या घरी राहू का? विचारायचं, त्यांनी हो म्हणायचं. हं. आम्ही राहायचं, रात्री जेवण करून झोपायचं आणि सकाळी चहा घेऊन निघायचं. हा बरोबर. काही तासांचा आमचा संपर्क असायचा. हं. पण त्या काही तासांमध्ये कुठेही आपपर भाव नाही. हं. कुठेही असं नाही, की हे कोणतरी वेगळे आलेत, आम्ही काहीतरी यांना वेगळं ट्रीट करू. काही नाही. ते त्यांच्या परिवाराचा आम्ही हिस्सा असल्यासारखं आम्हाला वागवायचे. इतका तो आम्हाला अनुभव येत होता आणि तेच त्यांनी शब्दबद्ध केलं, की तुमचा असीमित परिवार झाला. बरोबर. आणि जो की अगदी बरोबर आहे, कारण हं. तिथल्या असंख्य लोकांशी आम्ही अजूनही संपर्कात आहोत. बरोबर. सगळ्यांशी तर नाही हां, पण हं. अनेकांशी मी अजून आहे. बरोबर. भारतीताई पण आहे. हं. दुसरं त्यांनी सांगितलं, एक खूप छान शब्द त्यांनी सांगितला. हं. आपल्याला प्रारब्ध शब्द माहिती असतो. हो. त्यांनी शब्द सांगितला शुद्ध प्रारब्ध. त्याचं त्यांनी उदाहरण पण सांगितलं. कसं? हं. की मी जशी माझी पण नोकरी होती आधी तेव्हा, हं. भारतीताईंची तर नोकरी होती, उषाताई रिटायर हं. झालेल्या होत्या. आम्ही लोकं नोकरी आहे, आम्ही म्हणजे आपण सगळेजण हं. आपली काहीतरी नोकरी असते, कोणाचा हं. व्यवसाय असतो. तर आपल्याला महिन्याच्या शेवटी आपल्या खात्यामध्ये इतके पैसे असणार आहे हे माहिती असतं. माहिती असतं. आपण 2-4 दिवसाची भाजी घरी फ्रिजमध्ये आणून ठेवलेली असतो. हं. महिनाभराचा किराणा भरून ठेवलेला हं. असतो. कोणाची 10 ते 5 असू शकते, कोणाची शिफ्ट ड्युटी असू शकते. काय हं. असो, आपल्याला ते सगळं माहिती असतं. फिक्स असतं सगळं. आणि तरी सुद्धा आपल्या चिंता काही संपतच नाही. हो. कुठली ना कुठली चिंता असतेच आपल्या डोक्याशी. आणि एक्झॅक्टली अपोझिट परिक्रमेच्या वेळेस असतं, की हं. तुम्ही आज बालभोग कुठे घेणार, तुम्ही दुपारी जेवणार कुठे, रात्री राहणार कुठे, आश्रमात राहणार की देवळात राहणार, कोणाच्या घरी आत खोलीत राहणार की पडवीत राहणार की त्यांच्या अंगणात राहणार, हं. काहीही माहिती नाहीये. बरोबर. जेवायला कोण देणार हे माहिती नाहीये. कधी मिळणार ते माहिती नाहीये. तरीही कसची म्हणजे कसचीही चिंता नाहीये. बरोबर. ते त्या क्षणी जिथे-जिथे तुमचं लिहिलेलं आहे, तिथे तुम्हाला तो बालभोग मिळतो, तिथे जेवण मिळतं, भोजन प्रसादी मिळतं. तुम्हाला थंडी असेल तर खोली मिळते, तुम्हाला ताप आला असेल तर औषधही डॉक्टरही मिळतो. शुद्ध प्रारब्ध. बरोबर. ते इतकं छान त्यांनी सांगितलं. ते त्यांचं ते असे पांढरं बंडी आणि पांढरं हे घातलेले म्हणजे काय म्हणतात त्याला चैतन्य काय शब्द वापरतात? ते ब्रह्मचारी होते म्हणजे हं. ते भगवे घालणारे संन्यासी नव्हते. बरोबर. पण त्यांचं चिंतन इतकं गहन होतं, की त्यांनी आम्हाला हे इतकं छान समजावून सांगितलं. बरोबर. असे असंख्य प्रकारचे म्हणजे हं. मी तर अनएंडिंग सांगू शकते अशी हां. उदाहरणं. बरोबर. मी जसं थोड्या वेळापूर्वी म्हटलं, की हं. नर्मदा परिक्रमेचं USPच हे आहे, की नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर राहणारा जो समाज आहे, हो. त्यांच्या आणि केवळ त्यांच्यामुळेच ती परिक्रमा शक्य होते. हो. पण त्या परिक्रमेचं जे मी मगाशी म्हटलं, की पूर्ण हं. भारतभरातले लोकं येतात बरोबर. आणि जे त्यांना दर्शन घडतं त्या हां. समाजाचं, ते का नाही जाणवत असं मला आधी वाटायचं नाही. हं. आणि मग लक्षात यायचं, की आपण खूप असं निरलस होऊन प्रवास करतो, की आपण आपल्या व्हेइकलनी जातोय, आपण हं. ट्रेननी जातोय, आपण कार हायर करून जातोय. हं. मग जेवायपुरतं कुठेतरी थांबलो, काही इंटरॅक्शन नाही, काही नाही, हं. पुढे गेलो. मग नुसतं मी म्हणायला तो प्रदेश पार केलाय, की आम्ही म्हणजे पहिल्या महिन्यात वगैरेच असू परिक्रमेच्या. तो प्रश्न असायचा. दुसरा जसं गावांमधनं नाही आश्रम काय, देवळं काय गावांमधनंच असायची. हं. त्यामुळे वीज असणं किंवा नसणं हा गावांचाच प्रश्न त्यांना पण हो. लागू होतो. आणि दुसरं, की ज्यांना जितके दिवस शक्य आहे 4 असेल तर 4च दिवस, 8 असेल तर 8च दिवस चालून या तिकडे. बरोबर. जेव्हा मैयाच्या मनात असेल तुमची पूर्ण परिक्रमा करून घ्यायची, ती हां. बरोबर सगळे योग घडवून आणेल आणि करवून घेईल. बरोबर.